दुसऱ्या बाजूने तुम्ही विचार करा की नागरी समाजाची निकोपांधणी व्हायला हवी. धर्म टाळून निकोपांधणी पश्चिमेकडे ज्या पद्धतीनं झाली, म्हणजे आजही अमेरिकेमध्ये ट्रम्प काही म्हणला तर लोकांना पूर्णपणे बोलण्याचं स्वातंत्र्य लोक ट्रम्पला जोमानत नाही. अमेरिकन पॉलिटिकल इन्स्टिट्यूशन्स, अमेरिकन मीडिया इन्स्टिट्यूशन्स आणि अमेरिकेच्या बाकीच्या सिव्हिल इन्स्टिट्यूशन्स या सगळ्या पूर्णपणे सिव्हिल सोसायटीवर विश्वास होणाऱ्या असल्यामुळे राज्यकर्ता कोणी आलं तरी त्यांना भीती वाटत नाही. मध्ये एका पोलीस अधिकाऱ्यांनी मांडीखाली एका माणसाला मारला आणि ते सगळा प्रकरण झालं. त्यावेळेला एका पोलीस अधिकाऱ्यांनी त्यावेळेच्या राष्ट्राध्यक्षाला काय सुनावलं, मिस्टर प्रेसिडेंट प्लीज शटअप, आपल्याला जर प्रश्न सोडवता येत नसेल तर प्रश्न वाढवू नका, ही जाहीर भूमिका पोलिसांनी केली. सिव्हिल सोसायटीची ही पूर्ण भारतातली सिव्हिल सोसायटी नाही, ही सिव्हिल सोसायटी हे सगळे पुढचे वळी पानसर येथे झालेले आहे. भारतामध्ये राष्ट्रवादाचे 2-3 ठराव होत्या. त्याच्या वांशिक राष्ट्रवादाने राजीव गांधींची हत्या केली, फुटीरतावादाने इंदिरा गांधींची हत्या झाली आणि हिंदू राष्ट्रवादाने गांधी आणि पुढच्या काळाच्या हत्या झाल्या. हा संघर्ष एका अर्थानं आता सुरू झाला म्हणून सेक्युलरिझमचं महत्त्व आताच्या काळामध्ये सगळ्यात आपल्याला जास्त आहे असं म्हणावं लागतं. भारतातल्या सेक्युलरिझमचा विकासाचा एक महत्त्वाचा टप्पा हा आपल्या राज्यघटनेमध्ये ज्या सेक्युलरिझमच्या तरतुदी केलेल्या आहेत त्याच्यामध्ये आहे. आणि सुरुवातीला आपल्याला कल्पना आहे घटनेमध्ये सेक्युलर हा शब्द घातला गेलेला नव्हता. 75 साली आला. सेक्युलर हा शब्द घालावा म्हणून घटना समितीमध्ये भरपूर चर्चा झालेली होती. पेशवी कामत आणि काही गटांनी आग्रह धरलेला होता. परंतु त्यावेळेला नेहरू आणि आंबेडकरांची भूमिका निर्णायक ठरली आणि आंबेडकरांनी एका भाषणामध्ये असं स्पष्ट म्हटलेलं होतं की या देशामध्ये सेक्युलर हा शब्द घटनेमध्ये घातला तर त्याचा एक अर्थ असा आहे की अमेरिकन वॉर ऑफ सेपरेशनला आपण मान्यता दिली. काय अमेरिकन वॉर ऑफ सेपरेशन याचा अर्थ अमेरिकेमधल्या सेक्युलरिझममध्ये धर्मसत्तेला आणि राजसत्तेच्या कक्षा वेगळ्या असल्यामुळे राजसत्ता धर्मसत्तेच्या संदर्भात कायदे करू शकत नाही. आजही आपल्याला कल्पना आहे की अमेरिकेमधल्या अनेक राज्यांचा गे मॅरेजेसचा विरोध आहे, होमोसेक्शुअल मॅरेजेसचा विरोध आहे. त्याचबरोबर गर्भपाताची मान्यता सगळ्या राज्यांमध्ये आजही दिली गेलेली नाही. तिथे या कायद्यांचा पेच निर्माण झाला. तो भारतात होता कामा नये ही एक भूमिका सेक्युलर शब्द न घालण्यामध्ये होती. आणि त्याचं दुसरं कारण आंबेडकरांनी असं केलं होतं की या देशामधली जी माणसं आहेत त्या काळातली ती मुळामध्ये व्यक्तीच नाही आहे. दे आर नॉट पर्सन्स, इट वॉज ए क्राऊड. आंबेडकर म्हणाले एक ॲमॉर्फस क्राऊड आहे हिंदू सोसायटीला. ती व्यक्ती नाही आहे. व्यक्ती होण्यासाठी ती पूर्वगट कोणती, व्यक्ती होण्यासाठी तुम्हाला कुठल्याही बंधनाचा जात असता कामा नये. धर्माचा असेल, जातीचा असेल, वर्णाचा असेल, हा जात असता कामा नये. इथे माणसं जातीला, धर्माला, वर्णाला चिकटलेली आहे, त्याच्यापासून वेगळी होत नाही आहे. त्यामुळे या सगळ्या धार्मिक गट आहेत, या गटांचं माणसांचं व्यक्तीमध्ये रूपांतर करायला आपल्याला धर्मामध्ये हस्तक्षेप करावा लागेल. तुम्ही व्यक्ती झाला नाही तर तुम्ही नागरिक होऊ शकत नाही. नागरिक झाला नाही तर तुम्हाला राष्ट्र क्लेम करता येत नाही. हे जर लक्षात घेतलं तर आंबेडकरांनी त्या भाषणात पुढे असं सांगितलं की या देशामध्ये सामाजिक ओळींमध्ये हस्तक्षेप केला नाही तर हा देशच उभा राहू शकत नाही, ते राष्ट्रच उभा राहू शकत नाही. आणि इथल्या माणसांचं रूपांतर व्यक्तीमध्ये होत नाही. व्यक्तीमध्ये नाही झाले तर त्यांना हक्क प्राप्त होतो. हक्क कोणाला आहे? व्यक्ती नाही. आणि म्हणून व्यक्ती आणि नागरिक असणे याच्यासाठी सुद्धा धर्मात हस्तक्षेप केला पाहिजे. त्याशिवाय जात रूढी प्रथा, अस्पृश्यतेच्या प्रथा याला पायबंद घालता येणार नाही. ही भूमिका स्वातंत्र्य चळवळीमध्ये उत्क्रांत झालेली भूमिका आहे. हीच भूमिका राज्यघटनेने स्वीकारलेली आहे आणि त्याच्यामध्ये धर्मावर कळत नकळत बंधनं घातलेली आहे. म्हणजे भारतीय राज्यघटनेनुसार धर्माला स्वातंत्र्य नाही व्यक्तीचं जीवन नियंत्रित करण्याचं. जे आज धर्म घेऊ पाहतोय ते धर्माला स्वातंत्र्य नाही, व्यक्तीला धर्माविषयी स्वातंत्र्य दिलंय. कोणता धर्म पाळायचा, कुठला पाळायचा नाही, कुठला भाग पाळायचा, कुठला भाग पाळायचा नाही, ही सगळी स्वातंत्र्य व्यक्तीला दिलेली आहे, समूहांना दिलेली नाही. दुसऱ्या बाजूला धर्माला संघटनेनं मात्र स्वातंत्र्य घटनेने दिलेलं आहे, संपत्तीचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्याचा एक परिणाम असा झालेला आहे की माणसाला संपत्तीचा मूलभूत अधिकार नाही तुम्हाला मला,
पण धर्मांना संपत्तीचा मूलभूत अधिकार राष्ट्रीय घटना देते, त्यांच्या संपत्तीचं जतन करायचं. हा एक कॉन्ट्रास्ट त्याचा निर्माण झालेला आहे. पण हस्तक्षेपाची भूमिका घेऊनच राज्यघटना उभी असल्यामुळे हिंदू कोड बिल पास होणं, हिंदू विवाह कायदा पास होणं वगैरे या सगळ्या गोष्टी घडल्या. मुस्लिम समाजाच्या प्रक्रियेपासून अलिप्त राहायला वगैरे तो वेगळ्या चर्चेचा विषय आहे, अशा व्याख्यानाचा विषय नाही. त्याच्याविषयी पाहिजे असल्यास तेव्हा तरी अनौपचारिक गप्पा किंवा चर्चा करता येईल आपल्याला. त्यामुळे हा सेक्युलरिझम इथपर्यंत आला. तो स्थिरावला कुठे? तर राजसत्ता आणि धर्मसत्ता याच्यामध्ये राजसत्ता श्रेष्ठ आहे या भूमिकेवर भारताचा सेक्युलरिझम स्थिरावला. ही भूमिका गांधींना पूर्णपणे मान्य होती. गांधींचं जे वचन मी तुम्हाला सकाळी सांगितलं, मी जर हुकुमशाह झालो तर या दोन्ही सत्ता वेगळ्या करीन आणि राजसत्तेचं काम ही सेक्युलर अफेअर्सकडे बघण्याचं आहे. धर्माचा प्रश्न व्यक्तिगत आहे, लोक त्यांचं बघून घेतील. पण याच्यातही एक मर्यादा होती. धर्माचं लोक बघून घेतील म्हणजे काय? धर्माचा हस्तक्षेप गांधींना मान्य होता की नाही? तर तो मान्य होता, तो त्यांनी मान्यच केलेला होता. पण गांधींची प्रश्नाकडे बघण्याची पद्धत वेगळी. प्रश्न केव्हा आला? सोमनाथ मंदिराचा जीर्णोद्धार जेव्हा करायचं ठरवलं, त्यावेळेला सोमनाथ मंदिर स्वतंत्र झाल्यानंतर आपण पुनर्बांधणी करावी असा विचार के मुंशी, जे सरदार पटेल गटाचे प्रवक्ते होते महत्त्वाचे, महाराष्ट्रात काकासाहेब गाडगे, गुजरातीत तिकडे के मुंशी, त्या मुंशींनी हा प्रस्ताव मांडला. एक ट्रस्ट निर्माण झाला त्याच्यामधून जीर्णोद्धाराच्यासाठीचा, आणि तो जीर्णोद्धार करावा हे सगळं ठरलं. गांधींच्याकडे जेव्हा प्रकरण गेलं तेव्हा गांधींनी असं सांगितलं, जीर्णोद्धार करायची जबाबदारी हिंदू समाजाची आहे, ती हिंदू समाजाने पार पाडली पाहिजे. सरकारकडून त्याच्यासाठी एक नवा पैसा घेता कामा नये, कारण सरकारचा या गोष्टीशी काही संबंध नाही. आणि हे मान्य असेल तर तुमच्या जीर्णोद्धाराला माझा पाठिंबा आहे, अशी गांधींची भूमिका त्यावेळेला होती. त्याप्रमाणे ट्रस्ट निर्माण झाला, पैसे गोळा झाले, हे सगळं झालं. मंदिर तयार झालं. या मंदिराच्या उद्घाटनाला राष्ट्रपती राजेंद्र प्रसादांना बोलवण्यात आलं. या आता मोदींनी जे केलं पंतप्रधान म्हणून या राम मंदिराच्या बाबतीत, तसाच प्रसंग त्यावेळेला राजेंद्र प्रसादांच्या समोर उभा राहिला. त्या प्रश्नावर राजेंद्र प्रसाद आणि नेहरू यांचा पत्रव्यवहार उपलब्ध आहे सगळा. आणि नेहरू हे सातत्याने सांगत होते की राम, तुम्ही मंदिरात जाण्याला माझा विरोध नाही, व्यक्तिशः तुम्ही धार्मिक असताना माझा विरोध नाही, पण ॲज अ हेड ऑफ द स्टेट, राज्य संस्थेचा प्रमुख म्हणून तुम्ही विशिष्ट धर्माच्या कार्यक्रमाला जाऊ नये असं मला वाटतं. पण राजेंद्र प्रसादांनी ते ऐकलं नाही. राजेंद्र प्रसाद तर गेलेच, हे मुंशी मंत्री होते तेही तिथे गेले, कारण कल्पना त्यांची होती. आणखी 2-4 मंत्रिमंडळाचे मंत्री त्यांच्याबरोबर तिथे गेले. सेक्युलरिझमला हा पहिला ब्लो त्यावेळेला मिळालेला आहे की मंत्र्यांनी किंवा राष्ट्रप्रमुखांनी विशिष्ट धर्माच्या अशा धार्मिक कार्यक्रमांना उपस्थिती लावणं, हा पहिला ब्लो आहे. नंतर अनेक ब्लो आहेत. याची दुसरी गंमत म्हणजे हे मंदिर जेव्हा पूर्ण झालं तेव्हा अशी अट घातलेली होती की हे मंदिर सर्व जातीच्या आणि धर्माच्या भक्तांना किंवा लोकांना उपलब्ध राहील, त्याच्यात त्यांना प्रवेश करता येईल, त्यात अस्पृश्यालय किंवा अस्पृश्यालय सगळे आहे. ही अट गुजरातमधल्या ब्रह्मवंतांना मान्य नव्हती. म्हणून त्यांनी मंदिराचा जीर्णोद्धाराचं पौरोहित्य करायला नकार दिला. ते पौरोहित्य करण्याची पाळी नास्तिक असणाऱ्या आणि सेक्युलर असणाऱ्या तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशींवर आली. त्यांना आणि केवलानंदांना गुजरातमधनं बोलावणं आलं. ते दोघे तिथे गेले. शास्त्रीजींनी पूर्वापार त्यांच्या पद्धतीनं संबंध तो जीर्णोद्धाराचं पौरोहित्य केलं. त्याप्रमाणे तो जीर्णोद्धार झाला. शास्त्रीजींना भरपेट पैसा देण्याचा आमिष, म्हणजे त्या निमित्ताने आम्ही देतो. तर्कतीर्थांनी फक्त ₹1 घेतला आणि बाकीची सगळी रक्कम एका विद्यापीठासाठी वापरावी असं त्यांनी घ्यायचं. ती रक्कम मला नको, मी देणार आहे त्याच्यात विचार. सांगण्याचा पुढचा प्रश्न खरा महत्त्वाचा आहे की तर्कतीर्थांच्या भूमिकेवर तर्कतीर्थ एम.एन. रॉय गटाचे असल्यामुळं रॉयस विचारांचा प्रभाव आहे. नंतर तर्कतीर्थ जडवादी होते एका टप्प्यावर 30-32 साली. ते पूर्णपणे नास्तिक झाले. नास्तिक झाल्यानंतर त्यांनी आणि त्यांच्या पत्नीने घरातल्या देवाचं आता करायचं काय, आपण पूजा अर्चा करणार नाही म्हणून दोघांनी शेवटची षोडशोपचारी पूजा देवांची केली आणि कृष्णेच्या पाण्यामध्ये ते देव सोडून दिले. तिथून त्यांच्या व्यक्तिगत जीवनातल्या नास्तिक त्याला अनुभव झालेला आपल्याला दिसतो. पुढे त्यांची भूमिका शेवटपर्यंत कायम राहिली. ते जडवादी राहिले नाही,
पण शेवटपर्यंत नास्तिक राहिले. पुढे त्यांच्यावर नागार्जुनाच्या शून्यवादाचा प्रभाव पडला. हा शेवटच्या टप्प्याचा तर्कतीर्थांच्या बौद्धिक विकासाचा शेवटचा टप्पा आहे. पण त्यांनी हे पौराणिक केल्यानंतर त्यांचे जे रॉयल वर्तुळाचे मित्र होते, प्राध्यापक गोवर्धनदास पारीख म्हणा, विशाहा म्हणा, बाबा कर्णिक हे कर्णिक बंधू, बाबा त्यावेळेला महाराष्ट्राचे संपादक व्हायचे होते. मग त्यांनी असा प्रश्न केला की तुम्ही नास्तिक आहात, सेक्युलर आहात आणि एकच काय तुम्ही केलं. तेव्हा तर्कतीर्थांनी जे उत्तर दिलं ते गांधींच्या भूमिकेची सुसंगत आहे, की आपल्याही आत्ताच्या भूमिकेचाच आपल्याला इन्कॉर्पोरेट करून घ्यायला हवं. तर्कतीर्थ असं म्हणाले, तार्किकदृष्ट्या पाहिलं तर हे बरोबर आहे, पण सगळ्याच गोष्टी तर्कानं करता येत नाही. मानवी जीवन हा मिश्र आहे. तर्काच्या आधारे माणसाचा प्रत्येक व्यवहार होऊ शकतो. दुसरी बाब, जर माझ्या पौरोहित्य करणारी हे मंदिर सर्व जाती धर्मांसाठी, परदेशस्थ नागरिकांसाठी खुलं होत असेल तर धर्म सुधारणेच्या दृष्टीनं एक पुढचं पडणारं पाऊल आहे. त्या पावलासाठी ही चळवळ करणं मला गैर वाटत नाही. भोगांनी काय धडा घ्यावा याच्यावरून ते आपण ठरवायला पाहिजे. धर्म ही नाकारण्याची गोष्ट आहे, नकोच, त्याचा उच्छेद व्हायला पाहिजे, उपहास व्हायला पाहिजे. या पद्धतीनं आपण धर्माविषयी विचार करत आहोत, एवढी मागे एक पूर्वपीठिका असताना सुद्धा. म्हणून मी विधान असं केलं की महाराष्ट्राचा सेक्युलरिझम हा ज्यादा तर ज्यादा नास्तिकतेच्या अंगाने प्रेरित झालेला होता. म्हणजे कार्यक्रम म्हणून काय तर भूमिपूजनाची ताटं उधळणं, तिथे जाऊन सत्याग्रह करणं, अटक करून घेणं, याच्यातून सेक्युलरिझम होतला नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे करावं की करू नये हा पुन्हा वेगळ्या चर्चेचा मुद्दा आहे. तर्कतीर्थांनी हे जे केलं त्याच्यातली जी भूमिका पुढे आली ती गांधींच्या भूमिकेची सुसंगत होती. कारण गांधीजींनी तर्कतीर्थांची अस्पृश्यतेच्या प्रश्नावरची चर्चा केलेली होती ती या अनुषंगाने केलेली होती. जर परंपरेमध्ये याला आधार नसेल तर परंपरेच्या आधारे लोकांना आपण समजावून सांगितलं पाहिजे. आणि असेल असं वाटलं तर आपण बुद्धिवादाची भूमिका घेऊन त्याच्यापासून बाजूला गेलो पाहिजे. पण हे सेक्युलरिझममध्ये सगळं म्हणत असताना गांधीजींचे आणखी एक मेघ आहे. गांधीजी असं म्हणाले, धार्मिक प्रश्न, अस्पृश्यतेचा प्रश्न आणि भौतिक जीवनाचे प्रश्न यांचा उलगडा करताना तुम्हाला बुद्धी पण वापरावी लागते आणि श्रद्धेचाही वापर करावा लागतो. तो कुठे करायचा? गांधीजींनी एक साध्या प्रश्नाचं उदाहरण घेतलेले. ते म्हणाले, समजा आपल्याला असं सांगितलं एका संस्थेने की आम्हाला 10 लाख वार खालीचं कापड मिळवून पाहिजे, तुम्ही किती दिवसात द्या? तर आपण काय करू म्हणाले, आपण 10 लाख वार कापड कुठे मिळेल, म्हणजे कापूस किती घ्यायला लागेल, अमुक किती लागेल, कामगार किती लागतील, मजुरी किती द्यावी लागेल वगैरे या सगळ्याचा एक गणिती पद्धतीने हिशोब करू आणि किती काळामध्ये कापड देऊ शकतो हे उत्तर आपण देऊ. हा झाला बुद्धीचा गटा. इथे तुम्हाला बुद्धी वापरायला पाहिजे, इथे श्रद्धेचा उपयोग नाही. पण त्याच वेळेला गांधीजी असं म्हणाले, तुम्हाला जर असं सांगितलं की तुम्ही कमीत कमी 5 कट्टर ब्राह्मणांचं हृदय परिवर्तन करून अस्पृश्यतेबद्दल त्यांचं मत अनुकूल करा, तर याला किती काळ लागेल तुम्ही सांगू शकत नाही. कारण त्यांच्या अंतःकरणात प्रवेश करण्याचा प्रश्न आहे, तिथे श्रद्धा उपयोगी होतो. बुद्धीची श्रद्धा असा प्रश्न गांधींनी उपस्थित केला नाही जो आज आपण हमखास उपस्थित करतो. हे लक्षात. बुद्धीचा आणि श्रद्धेचा कुठे तारतम्याने वापर करायचा हे आपल्याला समजलं पाहिजे. आणि श्रद्धा म्हणजे पुन्हा गांधी असं म्हणतात, श्रद्धा म्हणजे त्याला विवेकाचा आधार आहे. जी रांगड्यांची व्याख्या आहे श्रद्धेची तीच गांधीची व्याख्या आहे. ती काय फार वेगळी व्याख्या नाही. म्हणून गांधीजी असं म्हणाले की मला राज्य संस्था सेक्युलर पाहिजे. नेहरूंचं बघायचं, मी तुम्हाला उदाहरण दिलं, नेहरूंना एक खंत राहील की इंग्लंड हे ऑफिशियली सेक्युलर राष्ट्र नाही, आजही नाही. इंग्लंड इज नॉट ए सेक्युलर कंट्री, देश नाही. कारण त्यांना स्वतःचं ऑफिशियल प्रोटेस्टंट चर्च आहे. त्यांच्या संसदेचं कामकाजाचं उद्घाटन त्या चर्चच्या ह्याच्याप्रमाणे होतं. तो क्लर्जी येतो, सगळं हे करतो. कॅन्डल लाईटमध्ये पहिलं सेशन होतं वगैरे. त्या सगळ्या पारंपरिक संकेत जे आहेत इंग्लंडचे पाळले जातात. पण नेहरू असं म्हणाले की इंग्लंडचं समाज जीवन जे सगळं आहे ते सेक्युलर आहे. त्यांच्या पॉलिटिकल आणि सोशल डिस्कोर्समध्ये कुठेही धर्माच्या आधारे तो विचार फारसा करताना दिसत नाही. ह्याला ख्रिश्चॅनिटीची आणि तिकडच्या धर्मविज्ञानाच्या संघटनेची एक पार्श्वभूमी आहे. भारतात असं होत नाही. भारतात स्टेट ऑफिशियली सेक्युलर आहे, पण समाज जीवन सेक्युलर नाही. याचाच अर्थ इथल्या सामाजिक जीवनामध्ये धर्म नावाचं जे घटित आहे ते आजही तितक्याच ताकदीने शिल्लक आहे. आता आपल्यापुरता पेच काय येतो बघा,
धर्म हा घरात घालवण्यासाठी आपण काय काय प्रयत्न केले. धर्म व्यक्तिगत आहे अशी एक भूमिका घेऊन पाहिली, ती रुजली नाही. टिळकांनी आणलेला धर्म परत घरात जावा हे लोकांना उठवलं नाही. सोव्हिएट रशियासारख्या पूर्ण नास्तिकतेचा पुरस्कार करणारं जे एक स्टेट अस्तित्वात आलेलं होतं, त्यांनी 70 वर्ष लोकांना दाबून ठेवलं, धर्मप्रेरणा दाबून ठेवल्या, चर्चेसमध्ये जाण्याला बंदी घातली, धार्मिक वाङ्मयाला बंदी घातली. इतकं करून सुद्धा 70 वर्षांनी जेव्हा सोव्हिएट रशिया कोलॅप्स झाला, त्यावेळेला पुन्हा धर्माच्या पुनरुज्जीवनाची मोठी लाट आली आणि सोव्हिएट रशियामधल्या 15 राष्ट्रांमधला जो सबंध मुस्लिम एरिया होता, तिथे मोठ्या संख्येने लोक मशिदीमध्ये जायला लागले, ख्रिश्चन लोक पुन्हा चर्चेसमध्ये जायला लागले आणि धर्मजीवन पुन्हा एका अर्थानं नॉर्मल. म्हणजे या प्रकारच्या शक्तीचाही तिथं उपयोग झाला नाही. आपण धर्म व्यक्तिगत करायचा प्रयत्न केला सेक्युलरिझमच्या अंगाने, त्यालाही यश आलं नाही. याचा अर्थ धर्म व्यक्तिगतही थोडासा राहतो, धर्म सार्वजनिक जीवनात राहतो, धर्म पूर्णपणे मानवी जीवनात त्याचं उच्चाटन होणं अशक्य दिसते. अशा वेळेला धर्माविषयी काय भूमिका घ्यायची आणि समाजात असताना धर्माविषयी काय भूमिका घ्यायची हा खरा पेच आहे. तो गांधींच्या पुढे होता, आपल्या पुढे. गांधींनी या पेचाचं एक उत्तर राज्यसंस्थेचं सेक्युलर राष्ट्र याच्यात दिलं आणि दुसरं उत्तर नागरी जीवनामध्ये सर्व धर्म समभावाची भूमिका घेऊनच तुम्हाला उतरलं पाहिजे याच्यात. सर्व धर्म समभाव या संकल्पनेची पोलिशी केली भारतातल्या पुरोगाम्यांनी उडवली, प्रतिगाम्यांनी उडवलेली आहे. ज्येष्ठ लेखक सुद्धा याच्या बाजूचे नव्हे. गंगा सरदारांसारखा विचारवंत एरवी अत्यंत साक्षेपाने घेणार, पण त्यांनीही सर्वधर्म समभावामध्ये सेक्युलरिझम नव्हे किंवा धर्म समभावाला प्रोत्साहन मिळता कामा नये अशी भूमिका त्यांच्या धर्म आणि समाज जीवन या पुस्तकामध्ये घेतलेली आहे. हे असं का होतं? धर्म राहणार असेल समाज जीवनामध्ये तर तो कसा राहायला पाहिजे आणि इथे गांधीच्या सर्वधर्म समभावाची संकल्पना सुरू होती. गांधीजी जेव्हा असं म्हणतात की सर्व धर्मांच्या प्रेरणा ईश्वरी आहे, याचा एक अर्थ त्यांनी असा केलेला आहे, माझ्या धर्माची प्रेरणा ईश्वरी असेल तर दुसऱ्याच्या धर्माची सुद्धा प्रेरणा ईश्वरी असली पाहिजे असणार. माझा धर्म मला चांगला वाटतो याचा अर्थ दुसऱ्याला सुद्धा त्याचा धर्म चांगलाच वाटणार, चांगला असला पाहिजे. माझ्या धर्मात जे चांगलं आहे ते मला दुसऱ्याला देता यायला पाहिजे आणि त्याच्या धर्मात जे चांगलं आहे ते मला माझ्या धर्मात इनकॉर्पोरेट करता यायला पाहिजे. तर खऱ्या अर्थानं मी दुसऱ्या धर्माचा आदर केला असा होईल आणि माझ्या धर्माचा दुसऱ्याने आदर करावा असं वाटत असेल तर माझ्यापासून मला या भूमिकेची सुरुवात केली पाहिजे. इतकी स्पष्ट भूमिका गांधींची. मग ते असं म्हणाले की मी हिंदू आहे याचा अभिमान बाळगत असताना मला अधिक चांगला मुसलमान होता यायला पाहिजे, अधिक चांगला ख्रिश्चन होता यायला पाहिजे, अधिक चांगला पारसी किंवा शीख होता यायला पाहिजे. म्हणजे सर्व धर्मांमधल्या चांगल्या बाबींचा शोध घेणं हे माझं कर्तव्य असलं पाहिजे. हे कर्तव्य का असलं पाहिजे? गांधीजी स्वतःला शेवटपर्यंत साधकाच्या भूमिकेत पाहत होते. ते कधीही स्वतःला सिद्ध पुरुषाच्या भूमिकेत पाहायला गेले नाही. टिळकांनी जसा एक सिद्ध पुरुष निर्माण केला जो स्थितप्रज्ञ आहे, ज्याच्यावर विचार करताना कोणत्याही बाह्य भौतिक शक्तींचा परिणाम होणार नाही, तो स्थितप्रज्ञ, तो सिद्ध पुरुष. गांधीजी म्हणाले मला सिद्ध पुरुष व्हायचंच नाही आहे, कारण सिद्ध पुरुष ही संकल्पना सुद्धा त्यांच्या दृष्टीनं अपूर्ण आहे. मला कायम साधक राहायचे आणि त्या दिशेनं प्रवास करणं याच्यातच माझं साधकत्व सामावलेलं आहे. आणि त्या साधकत्वाचा एक भाग म्हणून सर्व धर्मांमधलं मला हे शोधलं पाहिजे की माझ्या धर्मात कसं काही चांगलं आहे, तसं इतर धर्मात काय, मला त्यातून काय घेता येईल आणि माझा धर्म अधिक परिपूर्ण करता येईल. स्वतःचा धर्म अधिक परिपूर्ण करता येणं प्रत्येक धर्मीयाला हे सर्व धर्म समभावाचं मूलभूत भूमिका आहे. आपण त्याची किल्ली वळवली गोष्ट खरी आहे, पण त्याचं गांभीर्य आणि मर्म आपल्याला त्या काळात कळलेलं नाही. अशा काळात तरी आपण समजावून घेतलं पाहिजे. दुसरा भाग सर्व धर्म समभावाचा एक अर्थ आणखी काय होतो? सर्व धर्म मी समान मानत असेल तर धर्मांतराचा मुद्दा पाहतो. धर्मांतराचं कारण होतं. या मुद्द्यावर प्राध्यापक नरहर कुरुंदकर आणि सुरेश द्वादशीवार यांचं जे विवेचन आहे त्याच्याशी माझे पूर्ण मतभेद आहे. ते लिहिलेले गेले पण यांनी त्यांनी काही स्पष्ट केले. कुरुंदकरांनी अशी भूमिका घेतली ज्याची पुढे द्वादशवारांनी ओढलेली आहे. ते अशा म्हणाले सर्व धर्म समान आहेत आणि खरे आहेत, याचा अर्थ सर्व धर्म खोटे आहेत.
अशी करून त्यांची भूमिका. सर्व धर्म खोटे आहेत ही भूमिका गांधीजींची नाही. आणि जेव्हा ते सर्व धर्म समान आहेत असं म्हणतात तेव्हा सर्व धर्म खोटे आहेत असं गांधींना म्हणायचंच नाही. तसं जर म्हणायचं असतं तर गांधीजींनी हा पुढचा खटाटोप केला. हे खरं आहे, गांधीजींच्या संबंध धार्मिक प्रवासामध्ये साधकत्वाची भूमिका वरचढ राहिली. त्यांना कुठे मंदिराची गरज पडली नाही, कर्मकांडाची गरज पडली नाही, कुठलं मंदिर त्यांनी उभारलं नाही, कुठली मशीद उभारली नाही किंवा कुठली मशीद पाडली पण नाही. त्यांचा सगळा धर्मप्रवास हा सलग आहे. त्यांच्या आश्रमामध्ये कोणत्याही प्रकारची कर्मकांड नव्हती. आश्रमात राहणाऱ्या सगळ्यांना एक नियम सक्तीचा होता की ज्या देवळात अस्पृश्यता पाळली जाते त्या देवळात या आश्रमाचे लोक राहणार नाही. ही भूमिका चुकून एकदा कस्तुरबा आणि त्यांचा महादेवभाई देसाई यांच्याकडून भुवनेश्वरच्या मुक्कामात मोडली गेली. महादेवभाई देसाईंना गांधीजी असं म्हणाले हे सांगायला इथपर्यंत येण्यापेक्षा तिथल्या अस्पृश्यतेच्या विरुद्ध संघर्ष करून तिथे मेला असतात तर मला जास्त बरं वाटतं. इतके गांधीजी त्या बाबतीत कठोर होती. पण त्यांना ह्या गोष्टीची गरज पडली नाही, हे बरोबर आहे. पण मला गरज नाही, सर्वसामान्य माणसांच्या आयुष्यात त्याची गरज असेल समजा तर ती मी निदान समजावून घ्यावी. मान्य करणं न करणं हा वेगळा भाग आहे. म्हणून माझ्या मागे एक पाऊल तुम्ही चाललात तरी मला पुष्कळ आहे असं गांधीजी म्हणतात. गांधी आंबेडकर संदर्भामध्ये लिहिताना गंमत सरदारांनी असं म्हटलं होतं की अनुयायांच्या पावलांनी नेता चालतो, त्यांची पावलं नसतात आणि नेत्याच्या मुखातून अनुयायी बोलतात. लोकांना काय हवं ते नेता बोलतो आणि लोकांचा बरोबर होऊन जायचं असेल तर त्यांच्या पावलांनी त्याला चालायला लागतं. मी फार पुढे लोकांच्या जवळ उभं राहणार नाही की जेणेकरून लोकांना माझ्या मागे येता येऊ नये. इतकं अंतर मी आणि लोकांचे ठेवू इच्छित नाही जे आपण सेक्युलर मध्ये ठेवू इच्छितो. मला एक पाऊल पुरेसं आहे की त्यांची भूमिका त्या. म्हणून सर्वधर्म समभावाचा विचार करताना त्याला आणखीन काही गोष्टी त्यांनी जोडल्या दिल्या. गांधींच्या वरती जर धार्मिक प्रभाव पाहिले तर त्याच्यात विवेकानंदांचा प्रभाव आहे. त्यांचं राजयोग नावाचं पुस्तक गांधींनीपासून अभ्यास केलं होतं. राजचंद्र जैन नावाचे गांधींच्या एक जवळचे मित्र होते, स्नेही होते. त्यांच्याकडून त्यांनी जैन धर्माचा तपशिलानं अभ्यास केलेला होता. अनेक धार्मिक प्रश्नांची चर्चा गांधीजींनी त्यांच्याबरोबर केलेली होती. त्याचा एक प्रभाव गांधींच्या भूमिकेवर आहे. तिसरा मोठा प्रभाव गांधींच्या भूमिकेवर आहे ते टॉलस्टॉयच्या किंगडम ऑफ गॉड लाईफ विदिन यू या पुस्तकाचा आहे. तुझ्या आतच देवाचं साम्राज्य तू बाहेर का ठेवतो, याचा एक प्रभाव त्यांच्यावर आहे. सर्वोदयाचे जे पुस्तक आहे रस्किनचं त्याचाही प्रभाव त्यांच्यावर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रभाव आहे तो रामकृष्ण परमहंसांचा. रामकृष्ण परमहंस हे साधक होते. त्यांच्या साधनेबद्दल आपण वाचलेलेही असेल अनेकांनी. पण त्यांच्या साधनेचं वैशिष्ट्य हे होतं की त्यांनी आपली साधना विशिष्ट धर्मापुरती मर्यादित ठेवली. ते असं मानत असत की जर परमेश्वराची साधना करण्याचे सगळे मार्ग इथे सांगितले गेलेले आहेत तर मी प्रत्येक मार्गाने साधना करून पाहिजे, म्हणून नमाज सुद्धा करून पाहिजे. ही भूमिका कुठल्याही साधकांनी भारतातल्या धार्मिक म्हणवणाऱ्यांनी फारशी घेतलेली नाही. मी हिंदू धर्माचा असेल तर फक्त त्या धर्माची जी साधनं असतील किंवा मार्ग असतील त्यांनीच मी मोक्षाकडे किंवा परमेश्वराकडे जाण्याचा प्रयत्न करेन. किंवा इस्लामच्या बाबतीत, ख्रिश्चनांच्या बाबतीत, शिखांच्या बाबतीत ज्या सगळ्या भूमिका होत्या तिथे रामकृष्ण परमहंसांची भूमिका गांधींवर प्रभावी पडल्यामुळे गांधींना सर्व धर्माच्या प्रार्थना हा त्यांच्या कार्यक्रमाचा भाग करावा वाटला. प्रार्थना मांडल्यावर आपल्या कपाळावर आठ्या असतात त्या गांधींनी सर्व धर्माच्या प्रार्थना केल्या आणि निवडक प्रार्थना निवडून घेतल्या. दिल्लीला बऱ्याचदा त्यांच्या संध्याकाळच्या प्रार्थना सभेमध्ये अनेकांनी इस्लामच्या प्रार्थना आम्ही म्हणणार नाही, ख्रिश्चनांच्या प्रार्थना आम्ही म्हणणार नाही असं सांगून गोंधळ घालण्याचा सुद्धा प्रयत्न केला. गांधीजींनी त्यांना दाद दिली नाही. ज्यांना प्रार्थना म्हणायच्या नसतील ते हे नाही थांबले तरी चालतील ही कठोर आणि स्पष्ट भूमिका गांधींनी त्यावेळी. म्हणजे धर्मपालनाच्या बाबतीतही तडजोड नाही, त्याच्यातही मला पुढे जायचं आहे. म्हणून हे सगळे प्रभाव गांधींच्यामुळे एकाच वेळेला काम करताना दिसतात. विवेकानंदांच्यामुळे दरिद्र नारायण शब्द त्यांना मिळाला. रामकृष्ण परमहंसाच्यामुळे साधनेची विविध रूपं त्यांच्या डोळ्यासमोर आहे. देवाचं साम्राज्य तुझ्या आतच आहे म्हटल्यानंतर धर्म ही अंतर्मुख होण्याची गोष्ट आहे, बहिर्मुख होण्याची गोष्ट नाही. ती गोष्ट गांधींना आपोआप कळाली. अशा ह्याच्यातून गांधी मार्ग काढतात आणि म्हणून
नागरी जीवन जे असतं माणसाचं, सिव्हिल लाईफ, त्याच्यामध्ये गांधी असं म्हणतात, या विविध धर्मांच्या मध्ये सातत्याने संवाद होत राहिला पाहिजे आणि तो संवाद धर्माच्या गाभ्याच्या मूल्यांच्या चौकटीत होत राहिला. म्हणजे माझ्या धर्मातली मोक्षाची कल्पना, इस्लाममधली मोक्षाची कल्पना करायची, डोम स्टेची कल्पना ख्रिश्चनांमध्ये असेल, प्रलयाची कल्पना हिंदू धर्मात असेल, इस्लाममध्ये आखरी न्याय ज्याला म्हणतात, शेवटचा फैसला तो असेल, काही असेल, याची चर्चा एकतर आपण केली पाहिजे. दुसरी गोष्ट, प्रत्येक धर्मियाला, मला जसा हिंदू असल्यामुळे माझ्या धर्मग्रंथाचा अर्थ लावण्याची मुभा आहे, तसाच अर्थ मुसलमानांना सुद्धा लावण्याची मुभा आहे, ख्रिश्चनांना आहे, सगळ्यांना. हे सगळीकडे गांधी सर्व धर्म समभावाच्या आवरणाखाली किंवा त्या भूमिकेचा भाग म्हणून इतर धर्माच्या चिकित्सांना सुद्धा प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करतात. धर्मसुधारणांना प्रोत्साहन देणं हे आपण गेल्या 50 वर्षात केलेलं नाही. धर्मसुधारणांवर टीका करणं असेल, हे असेल, शेवटी धार्मिक ही गोष्टच आपल्याला नकोची असल्यामुळे त्या बाजूपासून आपण बाजूला गेलेलो आहोत. ही जी सगळी स्पेस आहे ती विश्व हिंदू परिषद असेल किंवा तत्सम संस्था संघटना असतील त्यांनी व्यापलेली आहे त्या काळामध्ये. लक्षात आता त्याचा स्पेसच कुठले. उदाहरणार्थ, अयोध्येचा प्रश्न निर्माण झाल्याच्या नंतर तुमचा जर रामावर विश्वास नसेल तर तुम्ही अयोध्येच्या प्रश्नाशी कसं संबंधित होऊ शकता? एकच संबंध तुमचा होतो, अयोध्येच्या प्रश्नावर मी बोलणार कारण भारतीय संविधानाने मला बोलण्याचा हक्क केलेला आहे. एक भूमिका तुमची आहे. ती भूमिका तुमची कितीही न्याय्य असली, कितीही कॉन्स्टिट्युशनल असली, तरी जनमानसात त्याला पाठिंबा शून्य. जनमानसाच्या कोणाही माणसाला विचारलं, नास्तिक माणसाने धर्माबद्दल बोलावं का, त्याचं उत्तर तो नाही असं ते. आपण वेळच्या वेळेला काही गोष्टी न शिकल्याचे तोटे जसे होतात ते आता आपण बघतोय, कशाची ती भूमिका होती. तुम्हाला कुठेतरी लोकांच्या श्रद्धेची जमवून घेता येते का, जोडून घेता येते का, आणि लोकांच्या परिभाषेत बोलता येते. बोलण्याची परिभाषा गांधींनी ज्या वेळेला धर्मसंकल्पनेचा अधिक विस्तार आणि विचार केला त्यावेळेला त्यांनी 3 नव्या गोष्टी भारतीय धार्मिक साधनेला दिलेल्या आहेत. धर्माच्या बाबतीत व्रत, सेवा आणि श्रव, ही 3 नवी गोष्ट आहेत गांधींची. याच्या आधी नाही आहे. व्रताची संकल्पना भारतीय समाजात जुनी आहे आणि व्रताच्या संकल्पनेचा आणि सत्याग्रहाच्या आत्मक्लेशाचा जवळचा संबंध आहे. आत्मक्लेशाच्या संदर्भात भारतातल्या स्त्रिया ज्या प्रकारची कठोर धार्मिक व्रत करतात, हिंदू स्त्रिया असतील, जैन स्त्रिया असतील, जी कठोर व्रत करतात, आधी 2-2 महिने उपोषण करण्याची किंवा न खाता पितारी करायची, न 8-8, 9-9 दिवस चपला न घालता चालण्याची, सगळी कठोर व्रत आपण बघतो आजही. हे करण्याच्या तिथल्या स्त्रियांना गांधींची परिभाषा करायला वेळ लागला नाही. त्या सत्याग्रहामध्ये सांगितलं आणि मोठ्या संख्येनं सांगितलं. तेव्हा व्रत हे भारतीय समाजाच्या धार्मिक परिभाषेत एक रुजलेला शब्द होता. गांधींनी त्याचा वेगळा वापर करून एकादश व्रतांची संकल्पना मांडली, नवीन संकल्पना. मुद्दे जुनेच आहे, सत्य, अहिंसा, ब्रह्मचर्य, अस्तेय, परिग्रह वगैरे संग्रह. पण व्रतांच्या परिभाषेत त्याला जोड दिल्यानंतर सामान्य माणसाशी तुम्ही कनेक्ट होऊ शकता आणि ते कनेक्ट होताना तुम्हाला कर्मकांडाची गरज नाही, हे गांधींनी सांगितलं. सर्व धर्म समभावाच्या माध्यमातून गांधीजी हे करू पाहत होते की ही चिकित्सा सगळ्या धर्मांमध्ये सुरू व्हावी. शेवटी एकादश व्रत काय आहे, तो हिंदू स्वराज्यामधला जो संबंध पर्यायी विकासाचा आराखडा आहे, ती एकादश व्रत आहे सगळी. आधुनिकतेवरती सगळी गांधींची टीका त्यात आहे, पण म्हणून गांधींनी आधुनिकतेची मूल्य सोडलेली नाही, टीका केली तरी सुद्धा, हे आपण लक्षात घ्या. म्हणून हा सर्व धर्म समभाव नागरिक समाजात कसा टिकेल आणि त्यांचा संवाद कसा होईल याचा प्रयत्न भारतात केला गेला नाही. तो कुणी केला? 20व्या शतकाच्या मध्यानंतर, विशेषतः 70च्या दशकामध्ये मेपुलेग्यांसारख्या तत्वचिंतक शास्त्रीजींच्या भूमिकेकडे आला. तोपर्यंत रेगेही पश्चिमेच्या तत्वज्ञानाच्या भूमिकेत होते. शास्त्रीजींच्या संपर्कात आल्यानंतर, शास्त्रीजींच्या सहवासाचा फायदा घेतल्यानंतर त्यांच्याशी चर्चा विचार विनिमय करून रेगे ज्या वेळेला शास्त्रीजींच्या भूमिकेतनं भारावले गेले आणि हा संवाद व्हायला पाहिजे अशी भूमिका घेतली गेली, त्यावेळेला शास्त्री बुवांच्या प्रेरणेनं, वाईच्या प्रार्थपाठकाळेनं सर्व धर्म संवादाची भूमिका घेऊन भारतातल्या अनेक शहरांमध्ये पश्चिमी पंडित, इस्लामी पंडित आणि वैदिक पंडित यांच्यामधल्या चर्चा घडवून आणल्या
आणि त्याच्यातलं काय कॉमन शोधता येतं याचा प्रयत्न केला. तो सर्वधर्म समभाव बोलण्याच्या दृष्टीनं भारतात केला गेलेला सगळ्यात मोठा आणि नायलाजानं म्हणावं तर सगळ्यात शेवटचा प्रयत्न. रेगे गेल्याच्या नंतर हा संवादही बंद पडला. शास्त्रीजी गेल्यानंतर त्याच्या मागची प्रेरणाही संपली. नव्या राजकारण्यांना किंवा यांना या प्रेरणेची काही देणं घेणं नाही आपण पाहतो. आपल्यालाही फार देणं घेणं नव्हतं. त्यामुळे हा संवाद चालू राहावा असं कुणालाही वाटत नाही. त्याचे बंगलो किंवा इतरत्र जे खरोखर त्यांच्या चर्चा झालेल्या आहेत त्याचं स्क्रिप्टिंग पूर्णपणे होऊ शकलेलं नाही. पण प्रयत्न हा होता की पश्चिमी धर्मशास्त्र, पूर्वेकडचं धर्मशास्त्र, इस्लामचं धर्मशास्त्र आणि एकंदर इतर जी काही दर्शनं आहेत ती त्याच्यामधून आपण काय काय समान होऊ शकतो हा प्रयत्न झाला. त्याच्यामुळे सर्वधर्म समभाव हा एका अर्थानं अपयशी ठरलेला दिसतो. पण तो खोटा विटा करून तर किंवा हे म्हणतात अशाची ती भूमिका नाही. ती गांधीजींची एक जिवंत अशी भूमिका होती. त्याच्यामध्ये त्यांना नागरी समाज पुढे जावा असं वाटतो. दुसऱ्या बाजूने तुम्ही विचार करा की नागरी समाजाची निकोप बांधणी व्हायला हवी. धर्म टाळून निकोप बांधणी पश्चिमेकडे ज्या पद्धतीनं झाली म्हणजे आजही अमेरिकेमध्ये ट्रम्प काही म्हटला तर लोकांना पूर्णपणे बोलण्याचं स्वातंत्र्य लोक ट्रम्पला जोमानत नाही. अमेरिकन पॉलिटिकल इन्स्टिट्यूशन्स, अमेरिकन मीडिया इन्स्टिट्यूशन्स आणि अमेरिकेच्या बाकीच्या सिव्हिल इन्स्टिट्यूशन्स या सगळ्या पूर्णपणे सिव्हिल सोसायटीवर विश्वास होणारा असल्यामुळे राज्यकर्ता कोणी आलं तरी त्यांना भीती वाटत नाही. मध्ये एका पोलीस अधिकाऱ्यांनी मांडीखाली एका माणसाला मारला आणि ते सगळा प्रकरण झालं. त्यावेळेला एका पोलीस अधिकाऱ्याने त्यावेळेच्या राष्ट्राध्यक्षाला काय सुनावलं, मिस्टर प्रेसिडेंट प्लीज शटअप. आपल्याला जर प्रश्न सोडवता येत नसेल तर प्रश्न वाढवू नका. ही जाहीर भूमिका त्या पोलिसांनी केली. सिव्हिल सोसायटीची ही पूर्ण भारतातली सिव्हिल सोसायटी नाही. ही सिव्हिल सोसायटी उभा राहण्याचा अडथळा पण धर्म आहे आणि ही सिव्हिल सोसायटी उभं करण्याचं साधन म्हणूनही गांधी धर्माकडे पाहत होते. अशा दुहेरी देशामध्ये गांधी असताना त्यांनी सर्व धर्म समभावाची कल्पना तिथे मांडलेली आहे. हे लक्षात घ्या. याला एक छेद मी म्हटलं तसं राजेंद्र प्रसादांच्या रूपानं पहिल्यांदा मिळाला. नंतर ही रीतच तयार झाली की शासकीय भूमिपूजन व्हावी, हिंदू धर्माच्या पद्धतीनं व्हावी, ही एक रीत तयार झाली. अनेक राष्ट्रपतींनी आरत्या करणं, अंक करणं जाहीर कार्यक्रमात. पुण्यात फोटोबिलारी अहमद असताना त्यांनी गणपतीची आरती केली. हे सगळे प्रकार घडलेले आहेत. त्याचं टोक गाठायची वेळ आत्ता आली. त्याचं टोक कुठलं गाठलं गेलं? हरियाणाच्या विधानसभेमध्ये 4-5 वर्षापूर्वी एका धर्मगुरूला बोलावण्यात आलं प्रवचनासाठी. विधानसभेत नैतिक प्रवचन असं त्यांनी त्यांना नाव दिलं. त्या धर्मगुरूला सभापतीपेक्षा उच्च स्थानावर बसून राज्यघटनेचा भंग केला. घटनेच्या नियमाप्रमाणे सभापतीचं आसन हे सर्वोच्च आसन आहे. त्याच्यावर सभागृहात आसन असता कामा नये. असलंच तर ते राज्यपाल आणि राष्ट्रपती जेव्हा येतील तेव्हा त्यांचं आसन. या धर्मगुरूला हरियाणा विधानसभेमध्ये खट्टर त्यावेळेला मुख्यमंत्री होते. त्यांनी वरचं आसन दिलं आणि त्याचं प्रवचन लोकांना ऐकायला होते. ते धर्मगुरू एका समुदायाचे होते. त्याच्यात वस्त्रांना मंदी होती वगैरे हा सगळा भाग आहे. माझं म्हणणं ते घडलं. आत्ता अलीकडे परवा UP-मधल्या आहे, हरियाणामधल्या पोलीस DIGच्या ऑफिसमध्ये धार्मिक संघटनांनी घुसून आरत्या केल्या आणि तिथे आपली भूमिका जाहीर करण्यात आली. काही तो DIG करू शकला, काहीही करू शकला. सेक्युलरिझमच्या कल्पनेचे हे आता अशा पद्धतीनं झेंडवडे निघायला लागलेले आहेत आणि लोक त्याला न जुमानता आपला धर्म ॲसर्ट करणं याला महत्त्व द्यायला लागले. सर्वसामान्य माणूस हतबोल आहे, तो काही करू शकत नाही पाहतात, पण त्याला समजावून सांगून लीड करण्याचा सुद्धा कुठला प्रोग्रेसिव्ह होतात शिल्लक आपल्याला दिसत नाही. म्हणून सर्वधर्म समभाव जर नागरिक समाजात रुजला असता तरच राज्य आणि धर्माच्या फारकतीचा सेक्युलरिझम भारतामध्ये अधिक घट्ट झाला असता. तोही घट्ट झाला नाही राजकारण्यांच्या वर्तनामुळे आणि सर्वधर्म समभावाची किल्ली उडवल्यावर त्याच्यावर कोणाचा विश्वास नसल्यामुळे तोही बळकट करण्याचे प्रयत्न आपण केले नाही. म्हणून गांधीजींचा हा प्रयत्न अपयशी झाला.
गांधीजींच्या प्रयत्नाची क्रांतिकारकांनी वेगळी समजावून सांगायला पाहिजे त्याचा भाग नाही. त्यांच्या सर्वधर्मीय प्रार्थनामध्ये आहे, प्रभुपती राघव राजाराम सारख्या वर्णामध्ये सर्व सन्मती दे भगवान आहे, सगळं आहे त्याच्यामध्ये म्हटलेलं. पण ही वर्णं आता कर्मकांडाच्या स्वरूपात झालेली आहे. आणि याचा सगळ्यात मोठा दोष कोणाकडे जात असते तर गांधीवाद्यांकडे जातो. गांधीवाद्यांनी गांधीवादाचं कर्मकांड केलं. 2 ऑक्टोबरला सुटताई करणं, गांधींच्या फोटोला प्रतिमेत हे करणं, 3 जानेवारीला काहीतरी करणं, पदयात्रा करत राहणं, पण लोकांच्या राजकीय सामाजिक प्रश्नाशी कोणतंही देणं घेणं गांधीवाद्यांनी ठेवलं नाही. त्यांनी सतत, ज्याला राज्यशास्त्रामध्ये आपण अपॉलिटिकल भूमिका म्हणतो, अराजकीय भूमिका म्हणतो, ती भूमिका घेतली. आम्ही कोणाचे शत्रू नाही, कोणीच आमचे शत्रू नाही या बोंगळपणाखाली त्यांनी कोणत्याही पक्षाच्या राज्यकर्त्यांना मुक्त आश्रय दिला. याचा परिणाम म्हणून गांधीवाद्यांच्या अनेक संस्था केंद्र शासनाच्या द्वारा भाजप सरकारच्या ताब्यामध्ये जाताना आपल्याला दिसतात. आणि अनेक संस्था सगळी करतात, अनेक जागा त्या हडपताना तुम्हाला दिसतात. गांधीवाद्यांना नसलेली राजकीय जाणीव जी गांधींच्यामध्ये पुरेपूर होती, ही जाणीव गांधीवाद्यांनी सोडून दिली. गांधीवाद्यांनी गांधींच्या पलीकडे असणारी तत्त्वज्ञाने समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही. तो प्रयत्न या शतकाच्या सुरुवातीला यशवंत सुमंतांसारख्यांना करावा लागला. त्यांनी आंबेडकरवाद्यांना गांधी समजावून सांगायची भूमिका घेतली, गांधीवाद्यांना आंबेडकर समजावून सांगण्याची आम्ही भूमिका घेतली. आणि आम्ही उभय आणि इतर मित्रांच्या सहाय्याने अनेक ठिकाणी शिबिरे घेतली. हे समजावून घ्या, नाही तर मग गांधी विरुद्ध आंबेडकर हे काही द्वैत आहे ते सतत तुम्हाला चालू राहताना दिसेल. ते कुठेतरी मिटवायला पाहिजे. ते राज्यघटनेत मिटलेलं आहे, पण लोकांच्या किंवा कार्यकर्त्यांच्या मनात मिटलेलं नाही. हे मिटवायसाठी हा एक्सचेंज जो आहे आयडिओलॉजीचा, हा तुम्हाला करावा लागेल. याला गांधीवाद्यांनी गांधीवाद्यांची तयारी केली आम्हाला दिसते नाही. म्हणून त्यांचं अराजकीय राहणं, निष्क्रिय राहणं आणि कर्मकांडी पद्धतीनं गांधीवादी राहणं याच्यात त्यांनी धन्यता मानल्यामुळे गांधीवादाची राजकीय शक्ती म्हणून जी काही ताकद होती ती संपली. जयप्रकाश नारायणांच्या नंतर आणि काही अंशी विनोबांच्या राजकीय भूमिकेबद्दल माझे मतभेद आहे. तेव्हा लोकांनी वगैरे ही भाषा बोलण्याचं सगळं ठीक आहे, पण मतभेद आहे. म्हणजे राजकीय शक्ती जर तुमच्याकडे नसेल तर तुमच्या उपोषणाचा गांभीर्य कोण घेईल? आणि उपोषण तुम्ही किती नैतिक प्रेरणेमधनं केलं तरी ती नैतिक प्रेरणा राज्यकर्त्यांना भावलीच नाही तर काय करायचं? विनोबांची कसोटी कुठे लागली? आणि वाणीमध्ये लागली. आचार्य मुलाचं संमेलन वगैरे त्यांनी घेतलं. सकाळी मामा तीर्थागरांचा वगैरे मला वाटतं केलं. सोनोपण खूप केलं. सोनोपण दांडेकरांची हिंदुताईने केलं मामा तीर्थागरांचं. सोनोपण दांडेकरांनी त्या काळामध्ये ईश्वरवाद नावाचे एक पुस्तक लिहिलेलं आहे. आपल्या पाहण्यात आलं नसते तर जुन्या गोष्टी आहेत. वाद विवेचन मालिकेची सुरुवात जी झाली त्याच्यात बाबा गाडगीळ, आचार्य जावडेकर वगैरे यांची जी पुस्तकं सगळं आली त्याचं एक पुस्तक ईश्वरवाद नावाचं सोनोपंत दांडेकरांचं पुस्तक आहे. त्यावेळी त्यांना आचार्य पदवी होती. ते ईश्वरवादाची भूमिका मांडली, त्यांच्या भूमिकेचा मुद्दा नाही. प्रश्न काय, आचार्य कुलाला आणीबाणीविषयी काय भूमिका घ्यावी ही कळत नाही त्यावेळी. विनोबाने आचार्य कुलाची बैठक बोलवली. ती कोणामार्फत बोलवली? नागपूरचे राम शेवाळकर प्राचार्य. विनोबाने असं ठरवलं 30 विचारवंत देशाचे चर्चेला बोलवायचे आचार्य कुलाला. विनोबाने कसोटी काय सांगितली त्याची सगळ्या 30 विचारवंतांची? हे निष्पक्ष पाहिजे, निर्वैर पाहिजे आणि निर्भय पाहिजे. या 3 कसोटीवर जे लोक उतरले विनोबाच्या दृष्टीनं ते वर्धा जमले. तिथे आचार्य कुलाची परिषद आणि माणिक्य पार्श्वभूमीवर संपन्न आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले मला माहीत असलेले 2 विचारवंत होते. एक देवदत्त दाभोळकर होते आणि दुसरे नागपूरचे शेवाळकर. शेवाळकर त्यावरच्या आचार्य कुलाचं काम पाहत त्यावर. आणि दाभोळकरांवर ही जबाबदारी होती की आचार्य कुलाचं निवेदन जयप्रकाश नारायणच्या मध्ये पोहोचवायचं. हे सगळं झालं. पण आचार्य कुलांनी आणीबाणीचा आम्ही निषेध करतो अशी स्पष्ट भूमिका घेतली नाही. क्रमाक्रमानं राजबंद्यांची सुटका करावी, क्रमाक्रमानं बंदी घातलेल्या संघटना सोडून इतर संघटनांचे अटक केलेले कार्यकर्ते सोडावेत वगैरे अशा तऱ्हेच्या भाषेत ते सगळं निवेदन होतं. त्या निवेदनाची एक तिरफाट त्या काळामधून साधनेवरून नंतर प्रकाशित झालेल्या छायाप्रकाच्या पुस्तकामध्ये नरळ करून त्यावेळी केलेली होती की आचार्य परिषदेचं निवेदन तत्व आहे आणि ते कसं सरकारला पाठिंबा देणार.
निर्णायक क्षणाला सुद्धा ही चेतना विलोमाना देता आली नाही. आता वेळ आलेली आहे. आचार्यांनी सगळ्या सरकारच्या विरोधामध्ये स्वातंत्र्याच्या बाजूने उभा राहिली. म्हणजे गांधीवादामधला सगळ्यात मोठा माणूस म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो त्यांच्याकडनंही आणीबाणीच्या काळामध्ये फारसं यश आपल्याला आलं नाही. गांधीवाद्यांनी कर्मकांडात सगळं अंग झोकून दिल्याच्यामुळं त्यानेही याच्यामध्ये रस नव्हता. त्यामुळे गांधीवाद्यांना सतत गोळी फिरलं गेले. आणि आजच्या मितीला सुद्धा ज्या जागा गांधीवाद्यांच्या हातनं जात आहेत त्यालाही गांधीवादी प्राणपणानं प्रखरपणानं विरोध करत नाही. त्यामुळे एका बाजूला त्यांचं सगळं अपयश असल्यामुळे गांधी विचारातले जे कळीचे मुद्दे होते सर्वधर्म समभावासारखे ते त्यांना सुद्धा लोकांच्या डिस्कोर्समध्ये घेता आले नाही. आणि बाकीच्यांना त्या मुद्द्याबद्दल आस्था नसल्यामुळे तोही मुद्दा डिस्कोर्समध्ये आला नाही. वास्तविक भारतासारख्या देशामध्ये जिथे अजूनही समाज जीवनामध्ये धर्मप्रधानता शिल्लक आहे, धर्माचं महत्त्व शिल्लक आहे, तिथे धर्म अधिक मानवी कसा होईल, माणसांच्या संस्कृतीच्या दृष्टीनं तो अधिक उपयुक्त कसा होईल याची चर्चा करून धर्मसुधारणांना प्रोत्साहन देण्याची भूमिका घ्यायला पाहिजे होती. ते आपल्या राजकारणानेही घेतली आणि आपणही घेतली. त्याच्यामुळे एका चांगल्या संकल्पनेचं सर्वधर्मसमभावाच्या मातेने कसं झालं तेही आपण एका बाजूला पाहिजे. प्रत्यक्षामध्ये कसं घडतं बघा. तुम्ही गांधी आणि आंबेडकरांचं उदाहरण म्हणून शेवट बघतो. आंबेडकर समाजाच्या ज्या स्थानावरून वर जाऊन पाहत होते ते वर जाऊन पाहणं आंबेडकरांनी केवळ वर जाणं या दृष्टीनं पाहिलेलं नाही. आंबेडकर स्वतःच्या पोशाखापासून स्वतःला वरती उचललेले आंबेडकरांचा जो शेवटचा पोशाख आपल्याला दिसतो तोही त्यांना अत्यंत महत्त्वाचा वाटला. त्यापासून म्हणजे ते कपडे नेसण्याची, पुरुषांची पद्धत, बायकांची लुगडी नेसण्याची पद्धत इथपर्यंत आंबेडकरांनी विचार केलेला होता. आणि आपल्याला आत्मविश्वास हवा असेल तर एका बाजूला ज्ञान आणि दुसऱ्या बाजूला आपलं ॲसर्ट होणं हे आंबेडकरांना महत्त्वाचं होतं. ते खालून वर झालं, गांधीवरून खाली येतं. तिकडे सुटापुटाचा बॅरिस्टर असलेला माणूस तिथे आला त्यावेळेला पंचावर होता आणि शेवटपर्यंत पंचावर राहिला. कोलमेज परिषदेच्या वाटाघाटी असो, इंग्लंडमधल्या भयानक थंडीमध्ये तिथे जाऊन दौरी करणं असो, हे सगळं गांधींनी सहन केलं. आणि आपली आयडेंटिटी अधिकाधिक हिंदू समाजाच्या जे भारतीय समाजाच्या खालच्या माणसापर्यंत आहे त्या आयडेंटिटीची त्यांनी सोडून घेण्याचा प्रयत्न केला. भाषा धार्मिक परिभाषेची थोडी मूल्य आधुनिक ठेवून त्याच्यामुळे गांधी इथल्या लाखो लोकांचं प्रेरणास्थान. आंबेडकर दलितांचे प्रेरणास्थान ठरले. ते अगदी गोडच आहे की दोन माणसं ज्या वेळेला खालून वर जातात वरून खाली येतात तेव्हा त्यांचा मीटिंग पॉईंट सिव्हिल सोसायटीला होता. कसा ते पाहतो. गांधींनी आपली रणभूमी न सोडता त्या रणभूमीमध्ये स्वतःचा अधिकार सिद्ध करत करत स्वतःला हवा तसा धर्माचा अर्थ लावत धार्मिक सुधारणा लोकांच्या पैकी पाडायचा प्रयत्न करून एका सिव्हिल सोसायटीमध्ये हिंदू ऑर्थोडॉक्सीचं रूपांतर करण्याचा प्रयत्न करून ती सिव्हिल सोसायटीकडे. आंबेडकर खालच्या स्थानातून येत आहे. हिंदू म्हणून जन्माला आलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही ही भूमिका घेत आहेत. आणि हिंदुत्वाच्या जोरात सगळं लिहून हिंदू धर्मकर्मकांडाचा निषेध करून बौद्ध धर्माच्या माध्यमातून पुन्हा सिव्हिल सोसायटीकडे येत आहे. अंतिम उद्दिष्ट दोघांचे सिव्हिल सोसायटीकडे येणे हे आहे. आणि त्या सिव्हिल सोसायटीतून दोघांची भूमिका जशी फुले आणि रानडेंची वैशिष्ट्य होती तशी गांधी आणि आंबेडकरांची सुद्धा वैशिष्ट्य. फक्त जाण्याचं स्थान याचं वरच आहे, त्यांचं स्थान खालचं आहे. याच्यातून ते वर गेले. आणि म्हणून ज्या वेळेला आंबेडकरांना असा प्रश्न विचारला महाराष्ट्र सत्याग्रहाच्या वेळेला तुम्ही गांधीजींचा फोटो तिथे का लावला, आंबेडकरांनी एका वास्तविक उत्तर दिलं त्यांच्याशी कितीही मतभेद असतील तरी माझ्या लोकांच्या प्रश्नाचा अंतःकरणापासून विचार करणारा तो एकच म्हणून जातो. आंबेडकर म्हणजे ज्या वेळेला तुमच्या अंतःकरणाची कळकळ दुसऱ्यापर्यंत पोचते तेव्हा मतभेद एका टप्प्यावर गौण होतात आणि सहकार्याची क्षेत्र वाढायला लागतात. ती सहकार्याची क्षेत्र कशी वाढतील हा आजचा आपल्याला धर्मांधात्याला किंवा धार्मिक संप्रदायवादाला तोंड देण्याचा महत्त्वाचा मुद्दा असला पाहिजे. आणि हे वाढण्यासाठी सहकार्याचं क्षेत्र आपल्याही अंतःकरणाची कळकळ आपल्यासारखे जे नाही त्यांच्यापर्यंत पोहोचवायला आपल्याला विविध उपक्रमाद्वारा धार्मिक भूमिकेच्या संदर्भात स्पष्ट भूमिका घेऊन
गेलं पाहिजे, तरच कुठेतरी ही दरी कमी होईल. अन्यथा हिंदुस्थानचं पुढचं भवितव्य कोणाच्याही